हाय फ्रेंड्स, वेलकम टू इंग्लिश विथ विशाल. प्लीज सबस्क्राईब टू अवर यूट्यूब चॅनल. आपण या व्हिडिओमध्ये पक्ष्यांना काय इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ईगल, EAGLE, eagle means गरुड. Crow, CROW, crow means कावळा. Peacock, PEACOCK, peacock means मोर. Owl, OWL, owl means घुबड. मैना, MYNAH, मैना means मैना. Woodpecker, WOODPECKER, woodpecker means सुतार पक्षी. Parrot, PARROT, parrot means पोपट. Hen, HEN, hen means कोंबडी. Cock, COCK, cock means कोंबडा. Ostrich, OSTRICH, ostrich means शहामुर्ग. Cuckoo, CUCKOO, cuckoo means कोकिला. Dove, DOVE, dove means कबूतर. Pigeon, PIGEON, pigeon means पारवा. Crane, CRANE, crane means बगळा. Hummingbird, HUMMINGBIRD, hummingbird means गुनगुनारा पक्षी. Swan, SWAN, swan means हंस. Duck, DUCK, duck means बदक. Sparrow, SPARROW, sparrow means चिमणी. बुलबुल, BULBUL, बुलबुल means बुलबुल. आय होप मित्रांनो तुम्हाला नक्की आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. थँक्यू.